Hello students, welcome to the Sapna's Homeschooling YouTube channel, and this is your unit 4, 4.1, the weight poem, and it is warming up. We are going to solve it today. नमस्कार विद्यार्थ्यांनो, मी सपना तुम्हा सगळ्यांचे स्वागत करते. आज आपण द वेट पोएमचा वॉर्मिंग अप सोडतोय. वॉर्मिंग अप म्हणजे आपल्याला या विषयाची तयारी करायची आहे, या प्रश्नांची उत्तरं द्यायची आहे. सो चिटचॅटचा जो क्वेश्चन्स आहेत ते सगळे आपण आता वहीमध्ये सोडूयात. नवीन असाल चॅनलला तर चॅनल सबस्क्राइब करा, बेल आयकॉन दाबा. मी पुणे जिल्ह्यातनं आहे आणि तुम्ही कोणकोणत्या भागातनं माझे व्हिडिओ बघता मला नक्की कळवा. सो फर्स्ट क्वेश्चन इज वेअर डू वी फाइंड ऑल एनिमल्स. याचा आन्सर आहे वी फाइंड ऑल एनिमल्स इन जंगल, झू, वेट, क्लिनिक. आपल्याला कुठे कुठे भेटतात हे सगळे प्राणी? जंगलात भेटतात, झू मध्ये भेटतात किंवा वेट म्हणजे एखाद्या प्राण्यांच्या डॉक्टरकडे भेटतात. डू यू हॅव अ पेट. तुमच्याकडे पेट आहे का? येस, आय हॅव अ पेट. पण तुमच्याकडे पेट नसेल तर तुम्ही काय म्हणायचं? नो. नो म्हणायचं. आय डोंट हॅव अ पेट. नसेल ना काही लोकांकडे तर म्हणायचे नो, आय डोंट हॅव पेट. हाऊ डू वी अंडरस्टँड दॅट एनिमल्स आर नॉट फीलिंग वेल. आपल्याला कसं कळतं प्राण्यांना बरं वाटत नाहीये? वेन एनिमल्स चेंज देअर बिहेवियर. जेव्हा प्राणी त्यांचं वागणं बदलतात तेव्हा कळतं की त्यांना बरं वाटत नाहीये. नेक्स्ट क्वेश्चन आहे हु गिव्स मेडिसिन ट्रीटमेंट टू द सिक एनिमल्स अँड बर्ड्स. प्राण्यांना पक्ष्यांना कोण उपचार देतं, औषध उपचार? द वेटरनरी डॉक्टर गिव्स मेडिसिन ट्रीटमेंट टू द सिक एनिमल्स अँड बर्ड्स. हाऊ डू वी हेल्प एनिमल्स अँड बर्ड्स. तर प्राण्यांची मदत कशी करतात, कशी करू शकतो आपण मदत? तर वी कॅन अरेंज बर्ड फीडर्स. आपण बर्ड फीडर्स लावू शकतो घराच्या बाहेर. पुट वॉटर फॉर एनिमल्स. आपण प्राण्यांसाठी किंवा पक्ष्यांसाठी पाणी बाहेर ठेवू शकतो घराच्या. इफ पॉसिबल अडॉप्ट स्ट्रीट एनिमल्स. आणि शक्य असेल तर रस्त्यावर फिरणारे कुत्रे, मांजरे यांना अडॉप्ट करा, दत्तक घ्या. म्हणजे तुम्ही घरात नका ठेवू हवं तर, पण ऍटलीस्ट तुम्ही घराच्या बाहेर खायला घाला. घरात ठेवू शकत असाल तर खूपच छान आहे. क्वेश्चन 3 आहे. क्वेश्चन फर्स्ट, डॉक्टर हु डू स्पेसिफिक ऍडव्हान्स्ड स्टडी टू स्पेसिफिक पार्ट्स ऑफ द बॉडी हॅव स्पेशल टर्म्स. आता तुमच्यापैकी बऱ्याच जणांना डॉक्टर व्हायची इच्छा असेल, पण डॉक्टर मध्ये पण खूप प्रकार आहेत. मग हे सगळे प्रकार आपल्याला शिकायला पाहिजे ना, माहिती पाहिजे. तर तुम्ही कोणतं फील्ड निवडायचं डॉक्टर होण्यासाठी ते तुम्ही ठरवू शकता. पण आता सध्या डॉक्टर व्हा नाही तर नका होऊ. तुम्हाला ही स्पेशलिस्ट, त्याचं मराठीत काय म्हणतात त्याला, आणि ते काय ट्रीट करतात ते तुम्हाला आता इथे कळेल. सगळ्यात पहिला डेंटिस्ट. डेंटिस्ट काय करतो? टीथ, दातांचा तपासणी करतो, दंतचिकित्सक. कार्डिओलॉजिस्ट, हार्टची तपासणी करतात, हृदय तज्ञ. ऑप्थेमॉलॉजिस्ट जे डोळ्यांची तपासणी करतात, नेत्रतज्ञ. ऑर्थोपेडिक हे हाडांची तपासणी करतात, हाडांचा डॉक्टर. पेडिट्रिशियन स्मॉल किड्स, लहान बच्चू असतात ना छोटे बाळांचे, ते बालरोग तज्ञ. न्यूरोलॉजिस्ट हे ब्रेन विथ स्पाइन त्याची तपासणी करतात, ते चेतासंस्था उपचार तज्ञ. आणि वेटरनियरी एनिमल्स, बर्ड्स. वेटरनरी जे डॉक्टर असतात ते काय करतात? प्राणी पक्ष्यांचं, त्यांना पशुवैद्यकीय म्हणतात. सो आपण आता इथे हे मॅच केलेलं आहे पूर्ण, इथे जोड्या लावलेल्या आहेत याच्या. आता आपण दुसरा प्रश्न बघतोय. डिस्कस इन युअर ग्रुप्स अँड राईट डाऊन द मोस्ट इम्पॉर्टंट रिझन वाय पेडिट्रिशियन अँड वेटरनियन्स हॅव अ टफर जॉब टू डायग्नोज देअर पेशंट इलनेस. सो वेटरनरी डॉक्टर आणि पेडिट्रिशियनना का टफ असतं तपासणी करणं किंवा एखादा आजार ओळखणं पेशंटचा? त्याचं उत्तर लिहून घ्या. Pediatricians and veterinarians are treating animals, birds and children. They cannot tell their problems in proper way. Doctors have to diagnose them with their knowledge and symptoms. In other case, adult patients can tell their problems. So pediatrician and veterinary have a tougher job to diagnose their patient's illness. बरोबर आहे ना. प्राणी आणि मुलं, लहान बच्चू सांगू नाही शकत की नेमका त्यांना काय त्रास होतोय. सो त्यामुळे लहान बच्चूंचे डॉक्टर आणि प्राण्यांचे डॉक्टर यांचा जॉब खूप टफ आहे. कोणाकोणाला इच्छा आहे वेटरनरी डॉक्टर किंवा पेडिट्रिशियन होण्याची? नक्की कमेंट करा. जितकं आपण लिहितो की आपल्या इच्छा सांगतो दुसऱ्यांना, तेवढ्या आपल्या इच्छा लवकर पूर्ण होतात. सो इथे आपला वॉर्मिंग अपचे क्वेश्चन आन्सर संपलेले आहेत. आपण नंतर ही कविता समजून घेऊ आणि वर्कशॉप सुद्धा सोडूयात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.